जय महाराष्ट्र मित्रांनो, तर स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये। तर आज आपण कडक असा व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो। तुम्ही व्हिडिओ प्रिव्ह्यू पाहिल्याच्यानंतर तुम्हाला कळून जाणार आहे कसा क्वालिटी असा प्रिव्ह्यू होणार आहे। त्याच्यानंतर तशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओ बनवायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून घ्या। आणि व्हिडिओमध्ये वापरलेले जे काही मटेरियल आहे मित्रांनो, ते मटेरियल आपल्या जे याला वेबसाईटवर भेटणार आहे तिथून डाउनलोड करून घ्या एकदम फ्रीमध्ये। आणि मटेरियल डाउनलोड करायला त्यामुळे काय चॅनल सबस्क्राईब तेवढं करून टाका आणि बाजूचं बेलचं बटन ऑलवर सेट करून टाका मित्रांनो। आणि तिथून जे वेबसाईटवरून डाउनलोड करण्यास प्रॉब्लेम येत असेल मटेरियलला तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा। टेलिग्राम चॅनलवर सुद्धा आपण एकदम फ्रीमध्ये मटेरियल अपलोड करत असतो मित्रांनो। आणि आपण इथे जरा वेळ घालवता काय करूया, आजच्या व्हिडिओचा जे प्रिव्ह्यू पाहूया, त्याच्यानंतर डायरेक्ट आपण व्हिडिओ एडिटिंगला चालू करून देऊया। तर पहा एकदा व्हिडिओचा प्रिव्ह्यू। आदर्श